मध्ये सावली ऊन म्हणजे वातावरणच बेस्ट आहे. आता गोव्यातून निघताना तर टाकी फुलच करून निघणार आहे. राईड आपली सुरू झाली. आपला रायडर थांबलाय पुढे. अजून एक दोन चार रायडर्स यायचे आहेत. ते आले की राईड सुरू होईल. सो काल भरपूर पॉईंट होते चांगले, पण माउंट तुटल्यामुळं काय शूट करता आलं नाही. सो आता आपली राईड सुरू झाली आहे. आज आपलं डेस्टिनेशन असणार आहे गोकर्णाला. म्हणजे आजची राईड वेंगुर्ला टू गोकर्ण आहे. 220 किलोमीटरचा रूट आहे, पण आज बऱ्यापैकी लवकर कवर होईल हा रूट, कारण गोवा बॉर्डर क्रॉस केली की बऱ्यापैकी हायवेचा आहे सगळा. महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस झाली की आपल्याला लागणार आहे गोवा. गोवा बॉर्डर क्रॉस करून आपण परत जाणार आहोत कर्नाटकामध्ये. सो आता हा व्ह्यू दिसतोय, ह्याच्याहून भरपूर काल मस्त व्ह्यू होते, पण बघू आज पण आपल्याला बऱ्यापैकी चांगले व्ह्यू बघायला मिळतील कर्नाटक बॉर्डर क्रॉस करायच्या आधी. सो आता तरी आपण कोकण भागातच आहे. इथून आता 53 किलोमीटरवर पणजी आहे, आणि मे बी गोवा बॉर्डर 20-30 किलोमीटरवर आपल्याला लागेल. कोकणातले जे घाटातले रोड आहेत ना, ते कॉर्नरिंगसाठी खूप मस्त आहेत. सो या राईडला तरी आता माझ्या हातात तुम्हाला ग्लोव्ज दिसणार नाही आहेत. परवा मी कॅमेऱ्याचं सेटिंग चेंज करत होतो बाईकवर, आणि त्यावेळी मी एक ग्लोव्ज काढून टँकवर ठेवलेला, आणि पुढे 2-3 किलोमीटर जायचंपर्यंत तो होता माझ्याजवळ, पण त्यातला एक ग्लोव्ज कुठे जर पडला, एकच ग्लोव्ज राहिला म्हणून मी तो ठेवला आता टँक बॅगमध्ये. त्यामुळं आता नवीन ग्लोव्ज घेतला पाहिजे. सो आता आपण आलो आहे मळेवाडमध्ये, आणि हे मळेवाडचं सगळं मार्केट आहे, फिश मार्केट आणि भाजी मार्केट. इथं भरपूर रस्ते आहेत 3-4 साईडनं जायला. सो चुकामुक होऊन येऊन बाकीचे रायडर्स येण्यासाठी आम्ही थांबलो आहे. सो इथनं आपण जाणार आहे आता पणजीला. पणजी आहे इथून 41 किलोमीटर, सावंतवाडी आहे इथून फक्त 28 किलोमीटर. म्हणजे मला ॲक्च्युली जायचं होतं सावंतवाडीला, कारण तिथलं हिल स्टेशन जे आहे ना खूप मस्त बघण्यासारखं आहे, आणि मोती तलाव, पण तो अजून प्लॅन झालेलाच नाही आहे. माझा प्लॅन चालू आहे की आंबोली आणि सावंतवाडी एकदम करायचं पावसाळ्यामध्ये. सो आत्ता थांबलो आहे पेट्रोल फिल करण्यासाठी. कार्ड आहे ना? हो, तेवढंच राहिलं आता. आपल्या पास बहुत पेट्रोल आहे अमोल. ए माझे पण 500 रुपये दे, माझे पण 500 रुपये दे. ए हा माझे पण 500 आहेत माझं. माझ आहे. अरे दिलं रे मी मारायला. थँक्यू. पेट्रोल फिलअप करून झालं आहे. कालपर्यंत आम्ही जे पेट्रोल भरत होतो ना ते 109 रुपये लिटर होतं. जसं आम्ही आता गोवा बॉर्डर क्रॉस केली, पेट्रोल टाकलं,
तर 94 रुपये लिटर होतं पेट्रोल. गोव्यातून निघताना तर टाकी फुलच करून निघणार आहे. सो हा वरचा ब्रिज जो दिसतोय ना, तो सगळे म्हणत होते की खूप चांगला आहे. जे मागच्या वेळी आमच्या डिटूरचे जे रायडर्स गेलेले होते वरून, त्यावेळी फाईन बसला होता त्यांना, कारण वर टू व्हीलर अलाउड नाही आहे. पण इथनं बघा हा ब्रिज कसला मस्त आहे. आता डिरेक्टली इथून 100 किलोमीटर नंतर आपला हॉल्ट आहे, आणि तिथून आपली प्रॉपर्टी म्हणजे जिथं आपण आज राहणार आहोत तिथून ते एक 40 ते 50 किलोमीटरवर आहे. भरपूर वेळ झालं उन्हात राईड करत होतो, आणि असा ब्रिजची आता सावली आली आहे, त्यामुळं खूप असं गार आणि मस्त वाटतं आहे. आता फक्त हा ब्रिज लवकर संपायला नको. सो जस्ट व्ह्यू बघा, क्या व्ह्यू है यार, क्या वा आगे चलो जाता तो है. ठीक आहे ठीक आहे. आता आम्ही थांबलोय जवाहरलाल नेहरू स्टेडियमच्या इथे जवळ. इथून कोलवा येते 5 किलोमीटर आहे. सो आता मेन सिटीमध्ये आलो आहे, त्यामुळं ट्रॅफिकमध्ये थांबायला लागतं आहे. सोबत बॅकअपला इनोवा असल्यामुळे ती ट्रॅफिकमध्ये जॅम होत जाते. आम्ही टू व्हीलर असल्यामुळे आम्ही कुटुंब निघू शकतो. आणि जो आपला कोस्टलचा जो रूट होता ना, तो आता सगळा संपला आहे. आता गोव्यात आलो आहे, त्यामुळे आता जो आपला रिटर्नची जी जर्नी आहे ती गोव्यातून अनमोड घाट आणि अनमोड घाटातून बेळगाव आणि बेळगाव थ्रू NH4 जॉईन करून रिटर्न येणार आहे. सो जस्ट आम्ही आत्ता घाटात आलो आहे, पण हा घाट कुठला आहे त्याचं नाव लिहिलं नाही इथे. पण घाट खूप मस्त आहे असं, म्हणजे मधी सावली ऊन, म्हणजे वातावरणच बेस्ट आहे. आत्ता ट्रॅफिक थोडंसं जास्त आहे आत्ता घाटात. कारवार आहे इथून आता 28 किलोमीटर. मस्त असा हायवे आता क्लीन लागला आहे, ट्रॅफिक वगैरे काहीच नाही. ओनली आमच्या बाईक्स आहेत फक्त या लेनला. आता इथं डिरेक्टली टनेल बांधायच सुरू आहे, अजून त्याचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे आपल्याला फिरून जायला लागतं आता इथून. आणि प्रत्येक दुकानाचे आता पाटीराचं नाव वगैरे सगळं आता कन्नडमध्ये दिसायला सुरू झालं आहे. बसवर काय काय लिहिलेलं असतं ते सुद्धा कन्नडच लिहिलेलं आहे, त्यामुळे काही समजत तर नाहीच आहे. आता जस्ट आपण गोकर्णमध्ये पोचलोय, 15-20 मिनिटाच्या अंतरावर आपलं हॉटेल आहे. आपण पोचलो आहे आपल्या रिसॉर्ट पाशी. लसावली बघूया आपल्या सिटी, नाहीतर परत गाडी उन्हात लावायला लागेल. ठीक आहे ठीक आहे. तो अभी इनको हटाने के लिए कहो ना, ही गाडी बाजूला घ्या ना, म्हणजे इथं बसते. अरे लॉक नाही आहे, मग मागं घेऊया की गाडी. एक मिनिट. वो उसका प्रॉब्लम है. अरे ऐसा थोड़ा ये चलता है, वो बाहर निकाला और तेरा गाड़ी अंदर डाल पे. मैं तो तैयार है करने के लिए, मैं गाड़ी बाहर काढूंगा. जस्ट आपण पोचलोय आणि हा बीच, आणि बीचच्या जवळच आपलं रिसॉर्ट आहे. रोहन बाईक लॉक केले का बक्की? कुठे जायचं भाई? लॉक आहे ना. अरे बीचू मोठ्या बॅगा कशा घेऊन येणार, संसारी माणूस चाललाय. आता जस्ट आम्ही इथं पोचलोय, पोचून वगैरे आता फ्रेश झालोय. आता थोडस आपण बाहेर जाऊन बीच जाऊन रिलॅक्स करूया, कारण बऱ्यापैकी जण बीचवर आत्ता गेलेले आहेत. हो, आपल्या सगळ्या रायडर्सच्या रूम्स आहेत, प्रत्येकाला अलॉट झालेल्या. नहीं, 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 नहीं.
अरे तुला एसी मिळणार नाही, तू इथं बाहेर जाऊन झोप। घी क्या अजून देत नाही तू बाहेर रूम मध्ये जाऊन आवर नाही देणार तू नाही देणार नाही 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 कुठे ना कुठे तरी काय मला काय मला सुकायचं रूम बिचारी खराब होईल आमच्याकडे म्हणून म्हणतोय रे तुला एसी चालू करून देऊ ना रात्री केलं चालू केलं आणि त्यांच्या याच्यात आयार आहे तुमच्या याला आयार नाही वाटत मारली ना डायरेक्ट तोंडावर अरे नाही वो पॅरलाइज हो गया उसको पॅरलाइज हो गया उसको।